नमस्कार. या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की टेबलमध्ये डेटा इन्सर्ट कसा करायचा, डिलीट कसं करायचा, अपडेट कसं करायचा टेबल मधला डेटा पायथॉन मधून म्हणजे एखाद्या एसक्यूएल सर्व्हरला. आता मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं एसक्यूएल सर्व्हरला कसं कनेक्ट करायचं वगैरे. त्यानंतर मग आपण हे पाय ओडीबीसी इम्पोर्ट केलं होतं आणि त्यानंतर मग आपण कनेक्शन क्रिएट केलं आणि त्यानंतर काही कर्सर एक क्रिएट करून घेतला आणि त्यानंतर मी मागच्या सेशनमध्ये दाखवलं होतं की कसा डेटाबेस टेबलमधला डेटा रीड करायचा पांडाचे फंक्शन जे रीड एसक्यूएल हे फंक्शन यूज करून. आता सिमिलरली आपल्याला कसा डेटा इन्सर्ट करता येईल. आता माझ्याकडे काही टेबल आहे की ज्याच्यात आता सपोज मी इथं सिलेक्ट कस्टमर्स टेबल आहे, सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर करतो मी आणि इथे बघितलं तर हा एक सिंपल टेबल आहे. याच्यात आता आपण बघूया की याच्यात आपल्याला काही रेकॉर्ड्स इन्सर्ट करता येतात का, म्हणजे सिंगल रेकॉर्ड किंवा मल्टिपल रेकॉर्ड्स, याच्यातले काही रेकॉर्ड्स अपडेट करता येतात का, काही डिलीट करता येतात का, हे जे आहे ते आपण आता प्रॅक्टिकली बघूया पायथॉन मध्ये कसं करायचं ते. आणि जेणेकरून आपल्याला याच्यात जे काही मल्टिपल ऑपरेशन्स किंवा जेव्हा कधी आपल्याला असा डेटा एसक्यूएलचा डेटा मॅनिपुलेट करण्याची वेळ येते तेव्हा आपण पायथॉन मध्ये कसं करू शकतो ते बघूया. सर्वात प्रथम आपण एक रो इन्सर्ट करण्याचा प्रयत्न करूया कस्टमर्स टेबल्स मध्ये. आता माझ्याकडे जो कस्टमरचा टेबल आहे त्याच्यात काही रेकॉर्ड्स आहे. आता मी याला रन केल्यानंतर तुम्ही बघू शकता की याच्यात माझ्याकडे 5 रेकॉर्ड्स आहे. आता मी सहावा रेकॉर्ड मला इथे इन्सर्ट करायचा आहे, जिथे मला काय म्हणायचं आहे की सिक्स सिक्स आय डी द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याचं नाव टाकायचं आहे. तर ते करण्यासाठी काय करू शकतो, तर आपण इथे कर्सर, आता मी ऑलरेडी कर्सर क्रिएट केलेला आहे जो की आपल्याला एसक्यूएलशी कनेक्ट करण्याची मदत करेल आणि त्याची फंक्शन्स अवेलेबल आहे एक्झिक्यूट. आता जेव्हा इन्सर्ट करतो तेव्हा आपण काय लिहितो, इन्सर्ट मध्ये आपल्याला इन्सर्ट, आता हे डबल कोट मध्ये द्यायचं आहे आणि इन्सर्ट इनटू, आता आपल्याला काय द्यायचं आहे, कस्टमर्स टेबल्स मध्ये आपल्याला इन्सर्ट करायचे. आणि कोणते कोणते कॉलम आहे आपले, तर जे काही काय कॉलम्स आहे, कस्टमर आय डी आहे, त्यानंतर कस्टमर नेम आहे, कॉन्टॅक्ट नेम आहे आणि कंट्री आहे. हे 4 कॉलम आहे आणि त्याच्यानंतर व्हॅल्यूज द्यायच्या. तर व्हॅल्यूज मध्ये आपल्याला 6 नंबरचा आयडी इन्सर्ट करायचा आहे, त्यामुळे कस्टमर आयडी आहे 6, कस्टमर नेम आहे ते अतुल देतो आणि त्यानंतर कॉन्टॅक्ट नेम आहे ते हे देतो आणि त्यानंतर शेवटी जे आहे ते कंट्री भारत. तर अशा पद्धतीने हे क्वेरी मी लिहिलेली आहे. आता ही इन्सर्टची स्टेटमेंटची जी क्वेरी आहे जी आपण एसक्यूएल मध्ये पण जशी जशीच टाकतो तीच फक्त ह्या 2 कोटच्या डबल कोटच्या मध्ये ही क्वेरी टाकायची आहे, जेणेकरून आपला जो काही एसक्यूएलचं स्टेटमेंट जे आहे ते आपण रन करू शकतो. आणि ह्या क्वेरीला मी फक्त एक व्हेरिएबल मध्ये स्टोअर करून घेतो आणि याला रन करतो. आता हे रन केल्यानंतर जर आपण याच्यात गेलो एसक्यूएल सर्व्हर मध्ये आणि बघायचा प्रयत्न केला तर हे ओपन होणार नाही, कारण की हे खूप वेळ घेतं आणि कारण जोपर्यंत आपण हे कमिट करत नाही, इथे ही जे आपण हे एक्झिक्यूट केलंय ते कमिट करत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, कर्सर डॉट कमिट, म्हणजे कुठे एसक्यूएल मध्ये आपण डेटा इन्सर्ट करतो त्यावेळेस आपल्याला कमिट करावं लागतं. जोपर्यंत कमिट करत नाही तोपर्यंत ती रेकॉर्ड्स किंवा काही जे काही अपडेट असेल टेबलवरती ते होत नाही. त्यासाठी आपल्याला ही कर्सर डॉट कमिट हे फंक्शन एक्झिक्यूट करायचं आहे. आणि त्यानंतर मग जर एसक्यूएल सर्व्हरवर जर गेलं आपण, सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर्स आणि त्याला रन करण्याचा प्रयत्न केला तर आता बघा हे रेकॉर्ड्स इथे आलेले आहे. आता सेम आपण पायथॉन मध्ये पण कसं रीड करू शकतो. पायथॉन मध्ये रीड करण्यासाठी आपल्याला काय करायचं, पीडी हे पांडाचं व्हेरिएबल आहे, पीडी डॉट रीड एसक्यूएल. आणि आपण आता काय म्हणू शकतो, सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर्स आणि याच्यातून म्हणजे ती जी क्वेरी आपण तिकडे रन करतो तीच इथे रन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला कनेक्शन, हे जे आपलं कनेक्शन आहे हे देतो. आणि हे दिल्यानंतर आपण याला रन केलं तर आता आपण बघा की इथे ह्याचे रेकॉर्ड्स आले. ही एक वॉर्निंग आहे, वॉर्निंग इग्नोर करू शकतो, काही हरकत नाही. किंवा यालाच आपण असं म्हणू शकतो, डेटा इज इक्वल टू असं, आणि त्यानंतर आपण हा डेटा प्रिंट करू शकतो इथे. तर अशा पद्धतीने हे डेटा आपण तुम्ही बघू शकता की इथं हे इन्सर्ट झालेलं आहे हे रेकॉर्ड. तर अशाच पद्धतीने आपण अपडेट पण करू शकतो. तर अपडेट करण्यासाठी पण खूप सोपं आहे, म्हणजे ही जी कमांड आहे हीच कमांड आपण काय करू शकतो, थोडी मॉडिफाय करू शकतो. मग इथे अपडेट कस्टमर्स आणि सपोज मला आता काहीतरी अपडेट करायचंय, मग सेट कस्टमर नेम इज इक्वल टू, मी काहीतरी वेगळं नाव देतो. म्हणजे आता सपोज माझं जे आहे ते लेट से सचिन,
हे नाव देतो आणि त्यानंतर वेअर कस्टमर आय डी इक्वल टू, आता हे जे आहे, आता एखाद्या कोणता तरी लेट्स से या 3 नंबरच्या याचं आपल्याला कस्टमर नेम चेंज करायचंय. तर मग आपण इथं काय करायचं, कस्टमर आय डी इज इक्वल टू 3 आणि याला रन करतो आणि मग आपण कर्सर डॉट कमिट हे रन करायचे आणि इकडे आल्यानंतर बघायचे, बघा हे 3 नंबर त्याचं हे कस्टमर नेम चेंज झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण अपडेट करू शकतो. सिमिलरली आपण डिलीट पण करू शकतो. सेम आहे, म्हणजे जे काय आहे ते आपण आता डिलीट फ्रॉम कस्टमर्स, डिलीट फ्रॉम कस्टमर्स आणि इथे आपण काय म्हणू शकतो की आपण लेट से मी की जो आय डी केला होता व्हेअर कस्टमर आय डी इज इक्वल टू 6 जो मी इन्सर्ट केला होता तो मला डिलीट करायचा आहे. तर मी तो करणार असा आणि कर्सर डॉट कमिट आणि हे केल्यानंतर आता इथे बघायचं आहे, बघा 6 नंबरचा रेकॉर्ड जे मी इन्सर्ट केलं होतं ते इथे नाही, म्हणजे ते डिलीट झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे सिलेक्ट स्टेटमेंट, मग अल्टर स्टेटमेंट आले, डिलीट स्टेटमेंट, अपडेट स्टेटमेंट, इन्सर्ट स्टेटमेंट, इन्सर्ट मल्टिपल रेकॉर्ड्स, या सर्व गोष्टी आपण या एक्झिक्यूटिव्ह फंक्शनमध्ये करू शकतो. आणि याच्यात आपल्याला जसं पाहिजे तसं आपण डेटा अपडेट मॉडिफाय वगैरे करू शकतो. तर जेव्हा कधी आपल्याला अशी गरज पडते की आपण एसक्यूएल मध्ये डेटा काही इन्सर्ट अपडेट करायचा आहे फ्रॉम पायथॉन, तर त्यावेळेस आपण हे असे फंक्शन्स यूज करून हे करू शकतो. तुम्ही पण हे ट्राय करा. भरपूर काही ऑप्शन्स आहे की जे तुम्ही ट्राय करू शकता की इन्सर्टिंग अ सिंगल रेकॉर्ड, इन्सर्टिंग मल्टिपल रेकॉर्ड्स, डिलीटिंग मल्टिपल रेकॉर्ड्स फ्रॉम अ टेबल, अपडेटिंग मल्टिपल रेकॉर्ड्स, असे बरेचसे करू शकतात. मल्टिपल कॉलम्स आपण अपडेट करू शकतो. असे बरेचसे ट्राय करा तुम्ही. तुम्हाला याची म्हणजे ते एक्झाम्पल केल्यानंतर याची चांगला कॉन्फिडन्स येईल आणि कन्सेप्ट व्यवस्थित समजेल. आणि एसक्यूएल आणि पायथॉन कसं एकमेकाशी कनेक्ट होऊन कसे इंटरॅक्ट करू शकतात हे ॲज अ डेटा अनालिस्ट पर्स्पेक्टिव्ह पण बघू शकतात. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. धन्यवाद.